गुड मॉर्निंग एव्हरीबडी. गेल्या वेळी आपण 4th युनिट ॲनालिसिस ऑफ बायोमेट्रिक डाटा कोरिलेशन अँड रिग्रेशन यामधील कार्ल पियर्सन्स कोरिलेशन कोइफिशियंट म्हणजे आर हा भाग पाहिला. सुरुवातीला त्याची डेफिनेशन आपण पाहिली. कोरिलेशन बिटवीन एक्स वाय म्हणजे कोव्हेरियन्स बिटवीन एक्स वाय डिवायडेड बाय स्टँडर्ड डेविएशन ऑफ एक्स इंटू स्टँडर्ड डेविएशन ऑफ वाय. त्याच फॉर्म्युल्यामध्ये स्मॉल एक्स म्हणजे एक्स मायनस एक्स बार, वाय म्हणजे वाय मायनस वाय बार जर ठेवलं तर तो फॉर्म्युला मॉडिफाय कसा होतो तो आपण पाहिलं. आर म्हणजे समेशन ऑफ एक्स वाय डिवायडेड बाय समेशन ऑफ एक्स स्क्वेअर इंटू समेशन ऑफ वाय स्क्वेअर. त्यानंतर कार्ल पियर्सन्स कोरिलेशन कोइफिशियंट काढण्याच्या 3 पद्धती आपण पाहिल्या. ॲक्च्युअल मीन मेथड म्हणजे आर म्हणजे समेशन ऑफ एक्स वाय स्मॉल एक्स वाय divided by square root of summation of x square into summation of y square, where small x is x minus x bar and small y is y minus y bar. याच्यावर आधारित एक एक्झाम्पल आपण पाहिलं. त्यासाठी लागणारा जो टेबल आहे तो आपण केला. त्या टेबलवर आधारित ज्या व्हॅल्यूज आहेत त्या फॉर्म्युल्यामध्ये सबस्टिट्यूट करून आपण कोरिलेशन काढलं आणि त्याच्यावरून कॉमेंट केली. त्यानंतर दुसरी पद्धत ॲज्युम्ड मीन मेथड आपण पाहिली. त्यामध्ये फॉर्म्युला होता आर इज इक्वल टू समेशन ऑफ यू व्ही कॅपिटल यू व्ही डिवायडेड बाय स्क्वेअर रूट ऑफ समेशन ऑफ यू स्क्वेअर इंटू समेशन ऑफ व्ही स्क्वेअर, वेअर यू इज इक्वल टू एक्स मायनस ए अँड व्ही इज इक्वल टू वाय मायनस बी. ए अँड बी आर एनी कॉन्स्टंट ऑर अज्युम्ड मीन्स फॉर एक्स अँड वाय. यासाठी एक एक्झाम्पल आपण घेतलं समजून घेण्यासाठी. त्यासाठी लागणारा टेबल आपण तयार केला होता. त्यानंतर फॉर्म्युला जो आहे वापरला आणि कोरिलेशन काढलं होतं ते -0.9014 असं आलेलं होतं. त्याच्यावरून कॉमेंट केली होती. त्यानंतर तिसरी पद्धत डायरेक्ट मेथड जी आहे म्हणजे आर म्हणजे समेशन ऑफ एक्स वाय मायनस एन इंटू एक्स बार वाय बार डिवायडेड बाय स्क्वेअर रूट ऑफ समेशन ऑफ एक्स स्क्वेअर मायनस एन एक्स बार स्क्वेअर इंटू अनदर स्क्वेअर रूट समेशन ऑफ वाय स्क्वेअर मायनस एन इंटू वाय बार स्क्वेअर. हे समजून घेण्यासाठी फॉर्म्युला आणि त्याच्यावर आधारित एक्झाम्पल जे आहे आपण घेतलेलं होतं. टेबल तयार केला होता आणि या फॉर्म्युल्याने कोरिलेशन आपण काढलेलं होतं आणि तो 0.9092 असं आलेला होता आणि त्याच्यावर आधारित आपण कॉमेंट केली होती. आणखीन काही या अनुषंगानं एक्झाम्पल्स जे आहेत ते समजावून घेतले होते. सर्व समेशन्स जे दिले त्याच्यावरून कोरिलेशन काढण्यासाठी कोणता फॉर्म्युला वापरायचा ते आपण पाहिलं. त्यानंतर अजून काही प्रकारचे एक्झाम्पल बघितले. कोव्हेरियन्स आणि व्हेरियन्स आणि कोरिलेशन दिलं असेल तर स्टँडर्ड डेविएशन ऑफ वाय कसं करायचं हे आपण पाहिलं. त्यानंतर वेगळ्या पद्धतीचं एक एक्झाम्पल आपण पाहिलं. स्टँडर्ड डेविएशन ऑफ एक्स आणि वाय दिलेलं होतं. त्यानंतर सम ऑफ प्रॉडक्ट ऑफ डेविएशन टेकन फ्रॉम ॲक्च्युअल मीन 880 असं दिलेलं होतं. नंबर ऑफ पेअर्स या ठिकाणी 10 आहेत म्हणून सांगितलेलं होतं आणि कोरिलेशन कोइफिशियंट काढायला सांगितलं होतं ते आपण पाहिलं. पण त्याच्या पुढचं उदाहरण होतं की नंबर ऑफ पेअर्स ऑफ ऑब्झर्वेशन्स या ठिकाणी काढायचे होते. आर समेशन ऑफ एक्स वाय समेशन ऑफ एक्स स्क्वेअर सिग्मा वाय दिलेलं होतं. योग्य तो प्रॉपर एक्झाम्पल वापरून फॉर्म्युला वापरून यांची किंमत 10 आपण काढलेली होती आणि या ठिकाणी त्या पुढील भागाला सुरुवात करणार आहोत. त्याचा पुढचा भाग म्हणजे कोरिलेशन कोइफिशियंट कॅल्क्युलेट करण्याची तिसरी पद्धत स्पेअरमन्स रँक कोरिलेशन कोइफिशियंट. आपण कार्ल पियर्सन्स कोरिलेशन कोइफिशियंटचा जो फॉर्म्युला आहे तो क्वांटिटेटिव्ह डाटासाठी वापरायचा असतो हे आपण पाहिलं. परंतु हाच फॉर्म्युला क्वालिटेटिव्ह डाटासाठी उपयोगी पडत नाही. उदाहरणार्थ या फॉर्म्युल्याच्या सहाय्यानं वी कॅनॉट इव्हॅल्युएट द लिडरशिप ॲबिलिटी ऑर जजमेंट ऑफ फिमेल ब्युटी in quantitative measures, but we can rank the individual according to these phenomena. म्हणजे क्वालिटेटिव्ह डाटासाठी हा फॉर्म्युला आपण वापरू शकत नाही कारण क्वालिटेटिव्ह डाटा क्वांटिटेटिव्हच्या स्वरूपात मांडू शकत नाही. परंतु रँक्स आपण त्या क्वालिटेटिव्ह डाटासाठी देऊ शकतो. इन सच केसेस वन मे अरेंज द इंडिव्हिज्युअल अकॉर्डिंग टू ग्रेड म्हणजेच रँक टू विच दे पजेस अ गिवन कॅरेक्टर दॅट इज युजिंग ऑर्डिनल स्केल. For example, a group of workers
may be arranged in order of efficiency by their supervisor, or a group of students may be arranged in order of stature without measuring the actual height of every student. The definition of rank बघूया. An ordered arrangement according to given characters of individual is called ranking, and the number indicating the position of a given individual in ranking is called its rank. आता टाय म्हणजे काय? रँक देत असताना काही वेळेला समान व्हॅल्यू असणारे दोन ऑब्झर्वेशन असतील तर रँक देताना आपल्याला अडचण निर्माण होऊ शकते, याला आपण टाय म्हणतो. इन रँकिंग, when there are two or more individuals are allotted the same rank is called a tie. त्यानंतर rank correlation. If two series of ranks are available for a group of individuals, either with respect to two different characters or with respect to same character ranked by two judges, म्हणजे दोन डिफरंट सिरीज असतील त्यांना रँक दिले असतील तरी ठीक आहे, किंवा एकच सिरीज ऑफ डाटा आहे त्याला दोन जजेसनी रँक दिलेले असतील तरी ते आपण त्यासाठी कोरिलेशन कोएफिशिएंट, रँक कोरिलेशन कोएफिशिएंट काढू शकतो. देन वी मे बी इंटरेस्टेड इन मेजरिंग हाऊ क्लोजली दी टू सिरीज ऑफ रँक्स आर इंटर रिलेटेड. दी असोसिएशन म्हणजेच कोरिलेशन बिटवीन टू सिरीज ऑफ रँक्स इज कॉल्ड रँक कोरिलेशन. ओके. चार्ल्स एडवर्ड स्पेर्न्स रँक कोरिलेशन कोएफिशिएंट. इट इज न्यूमेरिकल मेजर ऑफ the strength of correlation between the two sets of ranks. आता केस फर्स्ट, नो टाईज इन आयदर रँकिंग. दोन सिरीजपैकी कुठल्याही एका सिरीजमध्ये सुद्धा टाय नाही आहे, अनटाईड केस याला आपण म्हणूया. लेट स्मॉल x1 x2 so on xn and small y1 y2 so on yn the ranks with respect to two characters, say capital X and capital Y, or with respect to single character ranked by two judges, say A and B, of a group of n individuals. We note that the x values and y values are permutation of integers from 1 to n. Charles Spearman's rank correlation coefficient between two characters x and y is the Carl Pearson's correlation coefficient between the ranks with respect to x and the ranks with respect to y. Hence, the Spearman's rank correlation coefficient is denoted by capital R and is given by capital R xy is equal to small r of x आणि r of y. म्हणजे स्पेअर्मन्स रँक कोरिलेशन कोएफिशिएंट हे दुसरं काही नसून हे कार्ल पेअर्सन्स रँक कोरिलेशन कोएफिशिएंटच आहे, परंतु इथं एक्स आणि वाय असं दोन व्हेरिएबलमधलं रँक कोरिलेशन नाही, कोरिलेशन कोएफिशिएंट नाही आहे, तर रँक ऑफ सिरीज एक्स आणि रँक ऑफ सिरीज वाय यांच्यातलं ते कोरिलेशन आहे. मग कार्ल पेअर्सनच्या डेफिनेशननुसार काय होईल? डेफिनेशन कोव्हेरियन्स बिटवीन आर एक्स आर वाय डिवायडेड बाय स्क्वेअर रूट ऑफ व्हेरियन्स ऑफ आर एक्स आणि इंटू व्हेरियन्स ऑफ आर वाय. ओके. इज इक्वल टू कोव्हेरियन्स बिटवीन स्मॉल एक्स वाय डिवायडेड बाय सिग्मा एक्स इंटू सिग्मा वाय. स्मॉल एक्स आणि स्मॉल वाय म्हणजे रँक्स आहे, आणि इज इक्वल टू फॉर्म्युला आहे 1 minus 6 into summation of di square divided by n into n square minus 1. where di म्हणजे काय? r of xy minus r of y. म्हणजेच काय? स्मॉल xi minus स्मॉल y for i is equal to 1 to so on n. इथं नोट काय आहे? The Spearman's rank correlation coefficient is Carl Pearson's coefficient of between rank correlation. त्यामुळं we must have -1 to +1. कॅपिटल आर ची सुद्धा जसे स्मॉल आर ची व्हॅल्यू कार्ल पेअर्सन्स कोरिलेशन कोएफिशिएंटची व्हॅल्यू -1 to +1 असते, तसंच रँक कोरिलेशन कोएफिशिएंटची सुद्धा व्हॅल्यू -1 to +1 असते. आता काही रिमार्क्स पाहूया. समेशन ऑफ डी आय म्हणजे काय? डिफरन्स ऑफ द रँक्स. दोन सिरीजच्या रँक्समधला जो फरक आहे तो आपण डी आयने दर्शवतो, आणि त्यांची बेरीज जी आहे ती नेहमी 0 असायला पाहिजे. आणि ही जी कंडिशन आहे ही आपल्याला एक चेक म्हणून कॅल्क्युलेशनमधील आपण कॅल्क्युलेशन बरोबर आहेत का नाही त्यासाठी ही चेक म्हणून ही कंडिशन आपण वापरू शकतो. वेन रँक्स ऑफ ऑल द आयटम्स इन दी टू सिरीज आर इक्वल, ज्यावेळेला दोन सिरीजमधले रँक्स इक्वल असतील त्यावेळेला डी आय बरोबर काय असणार? 0 असणार. अँड सो समेशन ऑफ डी आय स्क्वेअर काय असणार आहे? 0 असणार आहे. अशा वेळेला कॅपिटल आरची व्हॅल्यू रँक कोरिलेशन कोएफिशिएंट किती? 1.
indicating there is a perfect positive correlation. तसंच when the ranks are exactly opposite, ज्यावेळेला दोन सिरीजमधील रँक्स हे एक्झॅक्टली अपोजिट डायरेक्शनमध्ये असतील, दी डिफरन्सेस आर मॅक्झिमम, अशा वेळेला दोन रँक्समधील फरक जो आहे तो मॅक्झिमम असणार आहे. अँड दिस गिव्स आर इज इक्वल टू -1. अशा वेळेला कॅपिटल आर म्हणजे रँक कोरिलेशन कोएफिशियंटची व्हॅल्यू -1 असणार, इंडिकेटिंग परफेक्ट निगेटिव्ह कोरिलेशन. द रँक्स इन दिस केस आर स्मॉल xi 1 to so on n, स्मॉल yi n to so on 1. ठीक आहे. एक्झाम्पल आपण पाहूया. कॅल्क्युलेट स्पेअरमन्स रँक कोरिलेशन कोएफिशियंट बिटवीन ॲडव्हर्टाइजमेंट कॉस्ट अँड सेल्स फ्रॉम दी फॉलोइंग डाटा. इथं ॲडव्हर्टाइजमेंट कॉस्ट दिलेले आहे 3000 रुपीज, 39, 65, 62, 90, 82, 75, 25, 98, 36, 78. आणि सेल्स जे आहेत ते लाखात आहेत. 47, 53, 58, 86, 62, 68, 60, 91, 51 आणि 84. The solution, that X denotes the advertisement cost in 1000 rupees and Y denotes the sales. यासाठी लागणारा टेबल तयार केलं आहे. कॅपिटल X कॅपिटल Y दिलेली व्हॅल्यू दिलेली आहेत. त्यानंतर स्मॉल xi स्मॉल yi जे रँक दिलेले आहेत एक्सच्या सिरीजला आणि वायच्या सिरीजला, ते रँक्स एक्सच्या सिरीजच्या 8, 6, 7, 2, 3, 5, 10, 1, 9 आणि 4. ते कसे दिलेले आहेत बघा. एक्स सिरीजमध्ये मॅक्झिमम ऑब्झर्वेशन 98 आहे, त्याची रँक आपण 1 दिलेली आहे. त्याच्या नेक्स्ट किती आहे 90 आहे, त्याची रँक 2 आहे. अशा पद्धतीने हे रँक्स दिलेले आहेत. तसंच वायच्या सिरीजचे रँक्स जे आहेत ते 10, 8, 7, 2, 5, 4, 6, 1, 9, 3 असे आहे. मग आपण DI केलेलं आहे, डिफरन्स बिटवीन रँक्स कॅल्क्युलेट केलेलं आहे. आता 8 - 10 म्हणजे -2, 6 - 8 म्हणजे -2. अशा पद्धतीने हे -2, -2, 0, 0, -2, 1, 4, 0, 0, 1. आणि मग अशी सांगितलेल्या रिमार्कनुसार समेशन ऑफ DIची व्हॅल्यू 0 आहे. आता DI स्क्वेअर 4, 4, 0, 0, 4, 1, 16, 0, 0 आणि 1. समेशन ऑफ DI स्क्वेअर 37. आता कॅल्क्युलेशन, या ठिकाणी n नंबर ऑफ पेअर्स किती आहेत 10 आहेत. स्पेअरमन्स रँक कोरिलेशन कोएफिशियंटचा फॉर्म्युला काय आहे, R = 1 - 6 × समेशन ऑफ DI स्क्वेअर डिवायडेड बाय n × n स्क्वेअर - 1. यामध्ये व्हॅल्यू सबस्टिट्यूट केले. 1 - 6 × 30 डिवायडेड बाय 10 × 10चा वर्ग - 1. म्हणजे फायनली सिम्प्लिफिकेशन याचं उत्तर 9/11 असं येईल. म्हणजेच उत्तर 0.818182 असं येईल. त्यानंतर दुसरी केस, टाईज इन दी रँकिंग म्हणजे रिपीटेड रँक्स. म्हणजे एक्स सिरीज किंवा वाय सिरीज किंवा दोन्हीमध्ये जर काही व्हॅल्यूज रिपीट होत असतील, अशा वेळेला रँकमध्ये देण्यामध्ये टाय येतो. इफ देर इज अ टाय, दॅट इज इफ एनी 2 or more individuals have same value and so they have the same rank in the series, then Spearman's formula of computation of rank correlation coefficient fails down, since in this case ranks xi and or ranks yi does not takes the values 1 to so on n, and consequently x bar not equal to y bar. While in proving formula for Spearman's rank correlation coefficient, we had assumed that x bar is equal to y bar. In this case, common ranks are given to the repeated items. This common rank is the average of the ranks which these items would have assumed if they are slightly different from each other, and the next item will get the rank next to the ranks already assumed. म्हणजे ज्या वेळेला 2 किंवा 3 व्हॅल्यू समान असतात अशा वेळेला रँक देत असताना एकाला जी काही अनुक्रमे ती द्यायची, दुसऱ्याला त्याच्या पुढची द्यायची, तिसऱ्याला त्याच्यात पुढची द्यायची, अशा पद्धतीने. फॉर एक्झाम्पल, सपोज an atom is repeated twice at rank 4, then the common rank to be assigned to each atom is 4 + 5 divided by 2. चौथी रँक देताना टाय आली, मग एकाला 4 द्यायचं, दुसऱ्याला 5 द्यायचं, आणि मग व्हॅल्यू सारखे आहेत त्यामुळे समान रँक दिलं पाहिजे. त्यामुळे त्या दोन्ही रँकचं ॲव्हरेज म्हणजे 4.5 हे दोन्ही व्हॅल्यूना आपण देऊ शकतो. द रँक्स विच these observations would have assumed if they were different, the next item will be assigned the rank 6. However, this will affect the variances of ranks x and or rank y and covariance. But in general, the correction for ties is applied to covariance term only and is ignored in variances. असे रँकमध्ये बदल केल्यामुळे त्याचा परिणाम म्हणून व्हेरियन्स आणि कोव्हेरियन्सवरती परिणाम होणार, परंतु आपण फक्त कोव्हेरियन्समध्ये जो काही बदल होतो त्याचा विचार आपण करणार आहोत.
With this view in mind, the factor summation of di square in Spearman's formula needs to be corrected by adding the quantity m into m square minus 1 by 12 to summation of di square for each time, that is for each repeated value in both the series, where m is the m is the number of atoms and atom is repeated, number of times and atom is कुठल्या क्रमांकाचं ऑब्झर्वेशन किती वेळा रिपीट होतं ती म्हणजे m आपण घ्यायचं आहे. दिस ॲडजस्टमेंट इन दी स्पेअरमन्स फॉर्म्युला usually gives fairly good result. In other words, if Tx is the total correction for ties in X series and Ty is the total correction for ties in Y series, then summation of di square is replaced by summation of di square plus Tx plus Ty. Hence, Spearman's rank correlation coefficient capital R is equal to 1 minus 6 into summation of di square plus Tx plus Ty divided by n into n square minus 1. यापूर्वीचा फॉर्म्युला काय होता, नो टाईच्या ठिकाणी 1 minus 6 into summation of di square divided by n into n square minus 1. इथं फक्त summation of di square नुसतं घेण्यापेक्षा त्या ठिकाणी Tx आणि प्लस Ty असं दोन करेक्शन फॅक्टर्स जे आहेत ते घेतलेले आहेत. आता एक्झाम्पल बघूया. कॅल्क्युलेट स्पेअरमन्स रँक कोरिलेशन कोएफिशियंट फॉर दी फॉलोइंग डाटा. एक्सच्या व्हॅल्यूज आहेत 68, 64, 75, 60, 50, 64, 80, 75, 40, 55, 64. आता यामध्ये बघा 64 हे ऑब्झर्वेशन हे 3 वेळा रिपीट झालेले आहे. दुसरी वाय सिरीज बघा 62, 58, 68, 45, 81, 60, 68, 48, 50 आणि 70. म्हणजे इथं दुसऱ्या सिरीजमध्ये 68 हे ऑब्झर्वेशनसुद्धा रिपीटेड आहे. आता यासाठी लागणारा टेबल एक्स आणि वाय दिलेले सिरीज दिलेले. आत्ता मग अशी वर डिस्कस केला नव्हता. रँक्स पॉवर सिरीज एक्स दिलेलं आहे, एक्स आहे. रँक्स पॉवर सिरीज वाय आय दिलेलं आहे. त्या रँक्स कशा आहेत बघा 4, 6, 2.5, 9, 6, 1, 2.5, 10, 8, 6. वायच्या रँक्स 5, 7, 3.5, 10, 1, 6, 3.5, 9, 8, 2. त्यामुळे डी आय म्हणजे एक्स आय मायनस वाय आय कॅल्क्युलेट केलं. आता याही ठिकाणी समेशन ऑफ डी आयची व्हॅल्यू 0 येते. डी आय स्क्वेअर 1, 1, 25, 25, 1, 1, 0, 16. समेशन ऑफ डी आय स्क्वेअर 72. हिअर एन इज इक्वल टू 10. नंबर ऑफ पेअर्स किती आहेत 10 आहे. आणि केस कुठली आहे टाईड आहे. स्पेअरचं रँक कोरिलेशन फॉर्म्युला कुठला वापरायचा आहे आर म्हणजे 1 minus 6 into summation of di square plus Tx plus Ty divided by n into n square minus 1, where Tx is the total correction for ties in X series. आता Tx कॅल्क्युलेट करूया. 2 एक्सचे ऑब्झर्वेशन रिपीट होतात. पहिलं रिपीटेड ऑब्झर्वेशन 2 वेळा रिपीट होतं आणि दुसरं ऑब्झर्वेशन 3 वेळा रिपीट होतं. त्यामुळे Tx मध्ये या ठिकाणी 2 गुणिले 2चा वर्ग वजा 1 भागिले 12 अशी एक टर्म येईल. दुसरी टर्म 3 गुणिले 3चा वर्ग वजा 1 भागिले 12 अशी पुढची टर्म येईल. फायनली हाफ प्लस 2 म्हणजे Txची व्हॅल्यू 5/2 असेल. तसंच Ty वायच्या सिरीजमध्ये एकच ऑब्झर्वेशन रिपीट होतं आणि ते 2 वेळेला होतं आहे. त्यामुळे Ty म्हणजे 2 गुणिले 2चा वर्ग वजा 1 भागिले 12 बरोबर 1 लिटर. दस आर इज इक्वल टू 1 minus 6 into 72 अधिक 5 द्वितीयांश अधिक 1 द्वितीयांश डिवायडेड बाय 10 गुणिले 10चा वर्ग वजा 1. म्हणजे सिम्प्लिफाय केलात तर याचं उत्तर 0.455 असेल. ओके. पुढचं उदाहरण. The coefficient of rank correlation of the marks obtained by 10 students in statistics and mathematics was found to be 0.5. म्हणजे rank correlation coefficient दिलेला आहे. Pairs observation आहे. It was later discovered that the difference in the ranks in 2 subjects obtained by one of the students was wrongly taken as 3 instead of 5. 7. Find the correct coefficient of rank correlation. म्हणजे R 0.5 दिलेलं आहे, n 10 दिलेलं आहे, परंतु डी आय घेत असताना 3च्या ऐवजी 7 असं घेतलेलं आहे. फॉर्म्युलामध्ये ठेवून इनकरेक्ट समेशन ऑफ डी आय स्क्वेअर काढलं पाहिजे, मग ते करेक्ट केलं पाहिजे. 0.5 बरोबर 1 वजा 6 इंटू समेशन ऑफ डी आय स्क्वेअर डिवायडेड बाय 10 into 10 स्क्वेअर मायनस 1. त्यामुळे इनकरेक्ट समेशन ऑफ डी आय स्क्वेअर इज 990 भागिले 6 गुणिले 2 म्हणजे 82.5. आता करेक्ट समेशन ऑफ डी आय स्क्वेअर कसं करायचं. इनकरेक्ट समेशन ऑफ डी आय स्क्वेअर जे आहे 82.5 वजा चुकीचं ऑब्झर्वेशनचा वर्ग वजा करायचं. ऑब्झर्वेशनचा वर्ग वजा करायचं म्हणजे 3
ही चुकीची व्हॅल्यू आहे ना, त्याचा स्क्वेअर वजा केला अधिक 7चा वर्ग ॲड केला म्हणजे फायनली करेक्ट समेशन ऑफ डी आय स्क्वेअर 122.5 आहे. त्यामुळे करेक्ट आर जो आहे 0.5 बरोबर 1 वजा 6 इंटू 122.5 भागिले 10 गुणिले 10चा वर्ग वजा 1 म्हणजे 1 वजा 735 भागिले 990 म्हणजे 0.25. पुढचं उदाहरण. इन अ कॉम्पिटिशन 2 जजेस हॅव गिवन दी रँक्स. कॉम्प्यूट रँक कोरिलेशन कोएफिशिएंट फॉर दी फॉलोइंग डाटा. आता तिथे डायरेक्ट रँक्स दिलेले आहेत. 10 कॉम्पिटिटर्स आहेत. त्या 10 कॉम्पिटिटर्ससाठी 2 जजेस होते. त्या 2 जजेसने आपापले त्या 10 कॉम्पिटिटर्सना रँक्स दिलेले आहेत. 4, 3, 5, 7, 1, 8, 2, 6 असं जज एनं रँक्स दिलेले आहेत आणि जज बीनं 4, 5, 6, 8, 1, 7, 2, 5 असं दिलेलं आहे. वी कॉल the ranks given by 2 judges R1 and R2 respectively. Here n is equal to 8. Compute rank correlation coefficient. आता टेबल xi चे व्हॅल्यूज y चे व्हॅल्यूज डी आय काढले, डी आय स्क्वेअर काढले आणि मग r बरोबर 1 वजा समेशन ऑफ डी आय स्क्वेअर डिवायडेड बाय n इंटू एल स्क्वेअर मायनस 1 म्हणजे 1 वजा 6 इंटू 8 डिवायडेड बाय 8 गुणिले 8चा वर्ग वजा 1 म्हणजे 1 वजा 6 भागिले 63 म्हणजे कॅपिटल आर रँक कोरिलेशन 0.90. कॉमेंट काय ना, द व्हॅल्यू ऑफ आर शोज पॉझिटिव्ह अँड कोरिलेशन इज 0.90%. हेन्स द ओपिनियन ऑफ 2 जजेस इज व्हेरी मच सिमिलर. दोन्ही जजमधलं जे काय रँक कोरिलेशन करताना ते 0.90 म्हणजे पॉझिटिव्ह आहे आणि शिवाय हाय डिग्री आहे. त्यामुळे दोन्हींचं मतामध्ये साम्य जास्त आहे असं आपल्याला सांगता येईल. ओके, थँक्यू.